आजचा मेनू आहे घरच्या घरी बनवलेले शिरवाळे। आता आई सांगतील काय काय घेतलंय, कसं घेतलंय प्रमाण ते। बोला आई। हे अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं धुवून तांदूळ त्याचं अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे। ते ताटात पसरून त्याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि उकळत्या पाण्यात ते भागवलेलं आहे। मुटकाला कसं आपण भागवतो तसंच भागवायचं आणि त्याचे आता हे मळून त्याचे हे असे गोळे तयार केलेले आहे आणि हे पाण्यात उकळत्या पाण्यात सोडणार आणि 5-10 मिनिटे ठेवणार झाकून। मग ते वर आले की ते समजायचं झाले। अच्छा, हे या पाण्यामध्ये काय मीठ वगैरे काय नुसतं पाणी आहे का? नुसतं पाणी आहे त्याच्यात। हे आता मी पिठामध्ये मीठ घातलेलं जावलं रेडी घालायला बरोबर। आता हे मी गोळ्या सोडणार आहे त्याच्या ह्या पिठामध्ये आणि ते पिठातले गोळ्या झाले की ते आपोआप ऑटोमॅटिक वर एक एक येणार आणि मग ते गाळायचे। नाहीतर हे असं कच्च्या पिठाचे पण करतात पण ते परत वाफवावे लागतात, ते आपल्याला तसं करायचं नाहीये म्हणून डायरेक्ट आपण ते करतो आहोत असं। आता याच्यावर थोडा वेळ मी झाकण ठेवणार, ऑटोमॅटिक ते झालं की वर येणार एक एक गोळा आणि नंतर मग ते एक एक काढून ते आपलं जे दिवाळीची हे आहे ना काय ते भांड, त्या भांड्याने गाळून घ्यायचं आणि हे रस केलेला आहे। हा आपण शिरवाळ्यासोबत रस घेणार आहोत। गावी या भांड्या व्यतिरिक्त आपण लाकडाच्या भांड्याचा वापर करतो, पण आता सध्या आमच्याकडे ते अवेलेबल नसल्या कारणाने आम्ही ह्याचा उपयोग करत आहोत। तुम्ही ह्यामध्ये 3-4 साचे असतात, त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे घेऊ शकता। ह्याच्यापेक्षा बारीक पण असतं आणि ह्याच्यापेक्षा जाड पण असतं, पण मोस्टली शिरवाळे ह्या आकाराच्या ह्याच्यातून केलं तर खायला पण जरा चांगले लागतात। आता आपल्या टोपामध्ये ते शिरवाळ्याचं पीठ उकडत आहे, नंतर थोड्या वेळाने दाखवूया कसं काय होतं। अशा प्रकारे हे शिरवाळेचं पीठ वर आलेलं आहे, तुम्ही बघत असाल। जेवढा वेळ लागेल त्या हिशोबाने द्या आणि हे वर येईपर्यंत वाट बघा, नाहीतर तुमचं पीठ ना कच्चं लागेल आणि ते चवीला चांगले लागणार नाही। अशा प्रकारे आता हे उकडून झालेलं आहे। आपण आता हे एक एक गोळे त्या भांड्यामध्ये टाकायचे, त्या साच्यामध्ये, आणि त्या साच्याला तुम्ही थोडंसं तेल लावायचं जेणेकरून ते पीठ त्या साच्याला चिटकणार नाही। साचा आता घट्ट करतोय। हा साचा थोडासा ना गरम होणार, त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं पटापट ते काढलेले बरे। आता बघाल तुम्ही अशा प्रकारे ते क्लॉकवाईज तुम्ही त्याला फिरवायचंय, गोल गोल त्याचा आकार आला पाहिजे, ते खायला पण। आणि तुम्ही लांबट आकाराचे पण काढू शकता, तुमच्यावर आहे। साचा आहे मस्तपैकी झालेलं आहे, गरम गरम वाफा निघतात आहे आणि हे बाजूला टोपामध्ये रस आहे, नारळाचा रस आहे, ते त्याच्यासोबत हे खायचं असतं। त्याच्यामध्ये काय असतं, नारळ किसलेला तो मिक्सरला वाटून घ्यायचा, त्याच्यात जिरा टाकून वाटून घ्यायचं आणि मग त्यातलं दूध काढून त्याच्यामध्ये गूळ आणखी वेलची पावडर असं टाकून ते मिश्रण ढवळून मग ते ह्याच्यासोबत खायचं। अशा प्रकारे आपले हे मस्त गरमागरम शिरवाळे रेडी झालेले आहे। माझ्या तोंडाला पाणी सुटलंय आता। आणि शक्यतो शिरवाळे काढताना ना तुम्ही जाळी वापरा, त्याचा फायदा असा की एकदम गरम पीठ असतं, जाळीमुळे खालून वाफा निघून जातात आणि शिरवाळे एकदम मस्त कडक होतात। करेक्ट। आणि मेन म्हणजे की प्लेटवर घेतलं तर चिटकण्याची शक्यता चान्सेस असतात, त्याच्यामुळे जाळीमध्ये पटकन ते काढून दुसरीकडे आपल्याला ठेवता येतं। अशा प्रकारे हे शिरवाळे रेडी झालेले आहेत। भरपूर काढायचे आहेत मला, ठीक आहे, व्हिडिओ इथेच थांबूया। नक्की तुम्ही पण करून बघा तुमच्या घरी आणि कळवा कसे झाले आहेत ते।